कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. हळयाळच्या प्रसिद्ध श्री महागणपती देवस्थानात चांदीच्या कवचाची चोरी. कारवार जिल्ह्याच्या हळयाळ शहरातल्या प्रसिद्ध श्री महागणपती देवस्थानात चोरान चोरी करून 5 किलोपेक्षा जास्त वजनाचे दरवाजाक आणि कवडेक बसयले चांदीचे कवच चोरून होईली घटना घडली. चोरील्या चांदीच्या कवचाची किंमत 6 लाखापेक्षा जास्त किमतीची असून ही घटना हळयाळ पोलीस ठाणा व्याप्तीच्या लागीच घडली असून विशेष म्हळ्यार हे देवस्थान हळयाळच्या नवीन बस स्टँड आणि पोलीस ठाण्याच्या लागीच असून मुख्य रस्त्याच्या लागीच असा. तरी सुद्धा चोरान धैर्य करून आपले हातचलाखी वापरून हे कृत्य केले. या घटनेची हळयाळ पोलीस ठाण्यात प्रकरण दाखल झाला. पोलिसांनी पुढे तपास सुरू केला असून सीसीटीव्हीच्या दृश्यावळीनुसार पुढले पाऊल उचलून तपासाक वेग हाडतले. या चोरेन स्थानिकाक आणि भक्ताक मोठो आघात झाला असून पोलीस तपासानंतरच या प्रकरणाचो सोक्षमोक्ष लागून सत्य परिस्थिती कळटली म्हण हेजेर सार्वजनिकाले लक्ष आसा. कारवार जिल्ह्याच्या जोयडा तालुक्यात रस्ते दारात प्रवाशासाठी मरणाचे सापळे. कारवार जिल्ह्याच्या जोयडा तालुक्याच्या बऱ्याच मुख्य रस्त्याची पावसान चाळण जाऊन गेला. जोयडा तालुक्याच्या गणेशगुडी ते बडची हो रस्तो 13 किलोमीटर रस्तो प्रवाशासाठी शाप ठरला. पहिली 10 मिनिटात अंतर पार जावचो हो रस्तो आता खड्डेमय जाल्ल्यान प्रवाशाक तासभर लागता. कारण जागजाग्यार खड्डे पडन वाहन चालकाक कसरत करची पडता. बडची क्रॉसाच्या सुपा सर्कल पर्यंत खड्ड्याचे साम्राज्य असून नागरिक या रस्त्यान त्रस्त जालात. प्रवासी सोशल मीडियाचेर व्हिडिओ घालून राज्य सरकाराली कर्तृत्व दाखयतात. या फोंडकुलान दांडेलींतल्यान गणेशगुंडी रेसॉर्टात वयचे प्रवासी आणि बेळगाव केएलई आस्पत्रेत वयचे प्रवासी अडचणीत पडलात. हेच बद्दल सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याक संपर्क केला तेन्ना तेमी मान्य केले की रस्ता दुरुस्तीक फंड ना. CRF फंडांतल्यान प्रस्ताव धाडला. काही भागाचे डांबरीकरण जातले असे उत्तर मिळाले. या बाजून जोयडा ते अणशी रस्त्यार 80 ते नुजी संपूर्ण रस्तो खड्डेमय जाल्ल्यान हे खड्डेमय जाल्ले रस्ते डांबरीकरण जातले केन्ना असो प्रश्न नागरिक करतात. तरी या प्रश्नाचे उत्तर अनुत्तरित आसा. या रस्त्यार अनेक अपघात जातले असून प्रशासन हेजेर केन्ना गंभीरपणान विचार करतले काय कितें तोपर्यंत नागरिकाक याच नरक मार्गान वयचे नाइलाज आसा.
हेच जनतेले दुर्दैव म्हणू हरकत ना। कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला। तुईना थेरपीचा अनुभव घ्या। ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचार शास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवते आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो। खास उपाय कुंग फू मसाज। मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्यांच्या उपायासाठी भेट द्या। कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा। प्रति शनिवार आणि आयतवार। वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध। अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज असलेल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामग्री मिळते एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावची व्यवस्था केले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।